पैसे आणलास ना? पैसे चला चला पटाकन. चला तर अशा प्रकारे ही आमची शाळा बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या उपक्रमाला सुरुवात झाली आहे. आता सर्व पालक आणि ग्रामस्थ, इतर ग्रामस्थ आहेत ते भाजी मुलांकडून खरेदी करतायत. आता मजा येणार आहे. कोण जास्त भाजी विक्री करणार ते बघूया, कोण कसं करतायत ते. असे उपक्रम शाळेत राबवले गेले पाहिजेत आणि आपल्या नारिंगडे शाळेने ते केलं आहे. बाकीच्या शाळांमध्ये पण होत असतील. आता आपल्या गावातली शाळा म्हटल्यावर मला काल कळालं, म्हणून आपण आलो आहोत. काय हिसाब? ही कसली भाजी आहे? ही कसली भाजी? वांगी. वांगीत काय असतं? अळवडी स्पेशल अळवडीचं पान आहे. दस का एक कोण करेल तो? बाई तो जावा तुम्ही. कितीला देशील तू? पुणग्यात फ्री फ्री सगळा. ती पोरा म्हणतात पुणग्यात फ्री आहे सगळा. अरे बघू बघा काय मग काय भाजी बघतो पोरग्याची. येते जरा पुढे पुढे थांब. स्वस्तात घ्या भाजी आहे, मस्त ताजी ताजी भाजी. पकडे काहीतरी पांडे काय काय आणलं? भाजी माहिती भाजी एका वेळेची मिळाली का? पाचवीत गेलं म्हणजे आता गेल्या वर्षी त्या शाळेत होतो ना अरे ह्या पण ह्या शाळेत का?
काय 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 परत परत तिची रेसिपी बघितल्याने आणि घेतल्याने. हो भाजी. अरे वा बघ. याची रेसिपी सांगा कशी काय लागतात चांगली भाजी मस्त लागतात. ही कशी बनव भाजी घ्या आणि पूनम ताई इकडे रेसिपीसाठी जा. हा कसं सांगा हिची याची सुद्धा भाजी करतात ना. याची सुद्धा. आता अननस म्हणजे तुका माहित नाही ना? 30 रुपये. हे याचं बघ, किती 30 रुपये. जोर करा बॉम्ब टाक तुम्ही अकडसून हा. सांडगे जोर कर. भाजी घ्या भाजी ताजी ताजी भाजी जोरात बॉम्ब टाक. काय माका सांगता तू जोर कर म्हणता म्हणा. तर आता आमच्या अंजा मॅडम येतात आणि भाजी आता सगळ्यांकडनं एक एक जुडी खरेदी करणार आहे. तर पिशी घेऊन रिकामी जा अजून त्याची. पिशी अजून रिकामी आहे. हा मग चला आता खरेदी यांच्यापासून स्टार्ट करूया आपण की पुढे करूया. तर अशा पालेभाज्या घ्या खिया सदा सुकी. अरे वा. तू खातं की नाही पण खातं. कुठली खाते याच्यातली कुठली आवडतं तुका सगळी आवडतात. हे सांगा ती घ्या भाजी तुमच्याकडनं घेऊक सांगेन का नाही तर ही पुढे घेणार आहोत. धंदो तुमचं होणार नाही या गिरायका कमी आहेत. नाही आधी काम काय करून ठेवले नाही. बुक केलेली आहे भाजी तुझ्या आधीच. असा म्हणू अरे वा. सगळ्या सरांनी बुक करून ठेवले. म्हणजे काय तुमचा प्रश्न नाही आहे आता. नाही घेऊ का मी पण. मग ही गेली ही चाललं पुढे. ही बघ त्याला ओरडायचं. ही फक्त भाव विचारून जातात पुढे पुढे. तसंच करतात सगळे. काय माहित. आता त्यांना धरून ठेव बरं. मग भाजी भाजी घ्या भाजी. भाजी घ्या भाजी. ताजी ताजी भाजी घ्या भाजी. ओ ताई बाई असता. भाजी घ्या भाजी. भाजी घ्या भाजी. भाजी घ्या भाजी. ताजी ताजी भाजी. भाजी भाजी घ्या भाजी. तुम्ही समजावून सांगायचं बाजार म्हणजे तो आपला ह्याचा बाजार नाही मार्केट मधला. तुम्ही समजावून सांगायचं. ओरडण्याची काही गरज नाही. ते बेशिस्त दिसेल. तुम्ही समजावून सांगा सांगू शकता पण हे असं ओरडण्याची काही गरज नाही. त्यामुळे ते भाजी खपेल असं काही नाही. गेलेला खरं गेलेला. कशी आहे किती रुपये 10 रुपये. माका अळंबी घेऊची अळंबी नाही. अळमी नाही आहे तरी बाबा कोणाकडे. नुसतं भाव काढतं की शेगलाची घेऊन जा. हा? सगळं 10 रुपये. सगळा 10 रुपयेचा. सुकी भाजी करू शकतो. पौष्टिक भाजी आहे. कांदा परतून करू शकतो. हा होवी तुझ्या जागेवर आधी बघतो सगळं बघतो ए बाबू ऐसा बघ जरा काय बघ. हा काय बोलता. अरे 10-15 रुपये देतोय. चल 4 अकडचे लावून दी. नाही म्हणता. काय जमत नाही म्हणता व्यवहार. तर काय करूया त्याचा केसमो बघतो तो कसं. आईने सांगितलेला असताना ना 10 रुपये सांग नाही द्या झाला तर 8 रुपये दी असं नाही. बरं काय करायचं त्याचा भजी करायची. भजी नाही भाजी नाही मग काय करतो भाजी करतो आणि तळतो आणि काय नाही माहिती त्या आठवड्यांचा काय करायचा टाकून द्यायचं. ते बिये होते ना बिये उकडायचे आणि काय करायचे त्याला उपयोग काय द्यायचो. त्याचा काहीतरी उपयोग असतो ना माहिती आहे तुका. ताकद येता म्हणून सांगायची. झालो तयार झालो. तयार झालो 2 लावून दे ना बाबू. बरं लावून दे 2 लावून दे. हा बाबू हुशार हा चांगला धंदा करतो. हा ही भाजी कशी आवाज मोठो काढ गो. 10 रुपये होते ना. अरे आता 20 रुपये केली वाढवलं गो. तक्कडची पोरा फ्री देतात आमका. ते तिच्याकडे 10 रुपया ती सांगता माझ्याकडे. हुशार ही भाजी कशी बनवायची.
पालेभाजी कसली भाजी आहे ती? नाव काय? पेवग्याची. लक्षात ठेव नाव पेवगा. आणि हे अळूची गाठी. अळूवड्याची गाठी आहे. हे तुम्ही घरात केला? नाही अळूची गाठी. तेच अळूची गाठी आहे रे. चल घे पटकन. मध्ये आता पैशाचा मोठा प्रॉब्लेम आहे. सुट्टे नाही मिळाले तर काय करणार? गुगल पे नाही ना. गुगल पे नाही ना तुझ्याकडे? पैसे आहेत, सुट्टे नाहीये. हे घेतले आपण. आणि हे ह्या काय गो? सांगितलं माका नाही माहिती. पेवग्याची भाजी. पेवग्याची. हा चल पुढे. हा 5 रुपये. 5 रुपये. किती? 5 रुपये. आई घे ना, आपल्याला रेसिपी बनवायला नाही. हे घे 5 रुपये तुला. कशी बनवायची आहे ती आधी ते आधी सांग. सालं काढतात. आणि कांदा आणि घालून बनवतात. कांदा आणि घालून गिराय घ्या बघ. घ्या बघ गिराय घेता. बोल बोल सांग. पूनम ताई पूनम बघ काय फेमस असतं. पण त्यांना उद्या रेसिपी हवी आहे, ते चांगली नाही. उद्या रेसिपी आणा. 2 वर 2 म्हणतात मग. ₹500 सगळा. पैसे सुट्टी नाही. चलता 500 रुपये सांगतं काय? सुटे 100च सुटे. दे 100च. चल शिबू पैशांका केवढी आणली? घे बाबा. कशी आहे? अरे तकडे ती 5 रुपयात देतात. ती बघितली आहे. अरे वा. फोडशीची भाजी की रेसिपी? काय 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 फोडशीची भाजीची रेसिपी सांगायची आमका. रेसिपी हो सांगणार मी घेणार. नाही तू सांग आमका. भाजी करता करता भाजी पाठवा, रेसिपी फुकट देणार तुमका. अरे बापरे. सबस्क्राईब. थँक्यू. 5 रुपये हो वा बाबा भारी आहे. हा 2 घे 10. एक तुझे खापा. नको नको रे बाबा, दादा असं नाही. थँक्यू. चला सोनेरी पानाकडे जाऊ. सोनेरी पानाकडे घेतला बाबा. त्याची गंमत आहे का? पुढे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. 1 नंबर. कलर ऑफ कोकणला. काकी 10 रुपये घ्या. 10 रुपये पाटली घ्या. काकी घ्या घ्या. रे पाटादाराचे बाजारात पाटार तुझी पाटार. घ्या असं काय? घे ना. घ्या काकी. घे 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 चल घे घे. हे धाक 2 सगळे देऊन टाक. हे विचारू पोरगो शानो एकदम कोणाचं गरीब गाव? थांब बाबा. काय गोपाळ हे ती सोनेरी पानावाली खरं होती आणू केली रानात गेली आहे. एकदम फ्रेश माल. त्यांच्याकडे फ्रेश माल मिळणार. तुमचा अळंबीचा व्हिडिओ बघितला आम्ही. हा एकट्यान खाल्ला. झोप याच म्हणता. मग तो आधी दुपारी गेलो तर रात्री येईल असते खाऊ मिळेल. ही भाजी कसली पहिल्यांदाच बघली. पेवग्याची आपल्याकडे पेवगे पांढरी फुलं येतात ना, पांढरी फुला अशी कशी करतात माहित नाही. ती पूनमला विचार. रेसिपी पूनमला विचार. हे घे. यांच्याकडनं काय घेतलं? काय घे यांच्या टीम. यांची एक पूर्ण टीम आहे ना तुमची. हा या टीम मधनं घे. घेतला. घेतला. वेगळा काहीतरी ती सोनेरी वाली काही गेली. कोणाकडे ती सोनेरी वाला? ती काय त्यांच्याकडे नाही. अगो आणू गेली आहे ती. अळवी आणायची होती. स्पेशल अळू. हा स्पेशल हे काळं अळू ते तुला काल सांगत वडीचं अळू ते. हा आणि हे थपथपीत अळूचा थपथप आहे करूचा. पतपदा.
थपथप्याने फतफत याकच. आता यांच्याकडून काय घ्यायचं तू सांग. ही काय ही फुलं कसली? ही बारंगीची फुलं याचं काय करणार हो? आहे थोडी घराकडे, त्याच्यात घालूया काय भाजी. मग त्याचा कर काहीतरी. ही दे ग बाई एक जुडी 10 रुपये. आमका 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 काही डिस्काउंट नाही हा? डिस्काउंट ती बा तकडे आमका डिस्काउंट फुकट नाही सांगत होते आम्ही म्हटलं नको. पण नको आमका फुकट आमका इकतच आहे. तो बघ बघ बाबल बोललो काय कुळ खपत नाही हा म्हणून. काय गो हा काय म्हणतात कोणाकडनंच खपत नाही डायरेक्ट. म्हणून फुकट. ए कोण तो ए फ्री कोण देतो तो मगाशी बोंबटा होतो तो. अरे वा घे याच्याकडनं काय तर एका वेळेची पाना म्हणजे असा फ्री मध्ये कंटाळले. वही तेवढी घ्यायची डायरेक्ट. म्हणजे एका मार्केटमध्ये ठेवलं ना. हे मैशांच्या ते बघ. अरे साहेब याच्यात दिसलोच नाही मग काय फुकट अरे काय त्यांका मार्केटमध्ये भाजी फुकट फुकट देऊन येते घरात येते. पाऊस पडाक लागलो बघ. अरे हो पाऊस येलो. काय भाजी घेतल्यावर पाऊस झाला. अरे वा म्हणजे अजून परत येऊ बोल पुन्हा पुण्या भाजी घेतो. बरोबर रे बरोबर. बाबा जितली अजून. चल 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 आता मी चलतो. चला ए बाय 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 बाय. भाजी तुमची सगळी कापणार काय टेन्शन हा घे बाय ही कोणाची बघितलंय मी सांगितल्या बरोबर. तुमची वेगळी टीम आहे यांची वेगळी टीम आहे तुमची. अरे बाबा ही काय ता आता आमका डिस्काउंट दे काहीतरी. 10 रुपये आहे. चल पैसे दे. अजून नको. आणि ही कशी गो ही कशी काय होती किती? 10 रुपये. हा 10 रुपये हे घे. चला घेतलं. हा घेतली बघ. हा चल चला चला झालं. आता ए याच्याकडनं घे बाबा. तुमच्याकडे भाजी हे एकच टीम आहे ना तुमची. हा, मग घे बाबा पटकन. पण गुगल पे टीम असत तर प्रत्येकाकडनं घेऊची लागेल. अरे आता एवढं घेऊ किलो आता काय तका फ्री फ्री आहे. एक माका फ्री. हा गेम ही मोठी वाटते. फ्री वाली बघ दुसरी. एक वरती बारकी फ्री आज. ते बारक्यावर काठी होता. तुझे 20 रुपये चांगले नाही. हे घे चल घे. ही कशी 10 सांगता तू आधी एक चल ये चल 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 घे घे चल. चला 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 काय झाला भाजी घेते ना कडची नाही तुझे घेतले ना तुझ्याकडची. काय काय ए काय काय बोललं अळूवर ह्यो फ्री. ए आळू घे मग आळू घे. आळूवर ह्यो फ्री. हा होय होय आका उपयोगी आहे तो. तर मित्रांनो अशा प्रकारे भाजी खरेदी करून झाली आहे आणि आजचा उपक्रम एकदमच भारी होता आणि सगळा अनुभव पण भारी होता. मुलांनी उपक्रमाला एकदम चांगला प्रतिसाद दिला आणि जे या शाळेतले माजी विद्यार्थी आहेत त्यांना हा व्हिडिओ बघून तर खूप मस्त वाटणार आहे. आणि आजचा हा आमचा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की कळवा, कारण की हा वेगळा प्रयत्न होता शाळेने केलेला
रानभाज्यांची सगळ्यांना माहिती होण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण आपल्या नारिंगरे गावातील दत्त विद्या मंदिर या शाळेत आलो आहोत. आणि ही शाळा तुम्ही आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितली असेल. आताचा जो लावणीचा उपक्रम होता जिल्हा परिषद शाळेतला, तो पण मी दाखवलेला, तो याच शाळेतला होता. तर या शाळेत आलो आहे आता मी. तर सेम उपक्रम या शाळेत पण राबवला जातो. तर आता या शाळेत आपण भेट देऊया. माझ्या शाळेचं नाव दत्त विद्या मंदिर नारिंगरे. आज आम्ही भाज्यांचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. हा आहे सुरणाचा पाला. ह्या भाजी करून खातात आणि हा औषधी असतो. हे आहे तेरवळू. हे अतिशय औषधी असते आणि ह्याची भाजी करून खातात. ही आहेत काटली, फागली किंवा करटोली. ह्याची भाजी किंवा आमटी करून खातात. ही आहे फोडशी. ही फोडशी पावसाळ्यात मिळते. ही आहे शेवग्याचा पाला. पोट दुखण्यासाठी चांगला असतो. हा आहे टाकळा औषधी असतो. हे आहे अळूचे वडे करतात. प्रत्येकाने वेगवेगळी भाजी आणली. ही आहे फोडशी, पावसाळ्यात मिळते आणि ही औषध असते. आणि ही असते टाकळा. भारंगी औषधी असते. ही आहे फोडशीची भाजी. ही फक्त पावसाळ्यात रानात एकदाच मिळते. ही आहे भारंगी. इथे पानाची व फुलांची भाजी करतात. तू ही काटली आहे. तिला करटोली किंवा फागली म्हणतात. त्यांची भाजी करतात किंवा त्यांना भाजून खातात. हे एका वेळीचे पान आहे. त्याला फक्त एकच पान येते. त्याची भाजी किंवा भजी करतात. कुरडूची भाजी करतात. कुरडू पावसाळ्यात भेटते. कुड्याच्या शेंगा औषधी असतात. टाकळ्याची भाजी करतात. घोट्याच्या वेली या खूप औषधी असतात. घोट्याचे आकूड हे खूप औषधी असतात. तर अशा प्रकारे आजचा रानभाजीचा उपक्रम झालेला आहे. मजा आली आज. तरी बघा, पूनमने पण एवढी भाजी घेतली आहे. कधी करणार? कधी आता वेळ गावात कधी करणार? आता आमची दोन्ही पण शाळा करून झाल्यात. आता घरी जायचं आहे. भूक लागली आहे खूप. पुण्यान काय मेनू केला बघूया.